गेल्या 25 वर्षांचा ग्राहक हिताचा अनुभव असलेले सिद्धी अर्थमोवर्स अँड कन्स्ट्रक्शन शेती आणि व्यवसाय क्षेत्रातील डेव्हलपिंग कामासाठी सर्व ओरिजिनल मॉडेलचे पोकलँड जेसीबी ब्रेकर आणि डंपर माफक दरात भाड्याने मिळतील. वृक्ष लागवड आणि पाणलोड कामासाठी विशेष सूट. आमचा पत्ता सुतार कॉम्प्लेक्स बस स्टँड समोर विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा कार्डचे जिओ मराठी न्यूज. खाडापूर तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते, पाहूयात सविस्तर. नागेवाडी पोषण आहार घोटाळा प्रकरणी धक्कादायक खुलासा समोर आलाय. पोषण आहारात वापरलेला 70% माल अत्यंत खराब असल्याची कबुली आचार्य यशवंत लोहारांनी दिली आहे. शासनाकडून शाळेला पुरवली जाणारी चटणी निकृष्ट दर्जाची तर पूरक आहार देखील मुदत बाह्य असल्याचा खळबळजनक खुलासा खुद्द मुख्याध्यापिका बाबर यांनीच केलाय. परंतु पोषण आहार निकृष्ट असल्याची एकही तक्रार मुख्याध्यापिका बाबर यांनी प्रशासनाकडे केली नाही. मुख्याध्यापिका शोभा बाबर यांच्या निष्काळजीपणामुळे त्यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. हा घोटाळा उघडकीस आल्यानंतर देखील मुख्याध्यापिका आणि ठेकेदारांनी परस्परांना वाचवण्याचा जोरदार प्रयत्न सुरू केलाय. मुख्याध्यापिका बाबर यांनी ठेकेदारावर गुन्हा दाखल न करता वाहतूकदारांवर गुन्हा दाखल केलाय. तर ठेकेदाराने देखील पोषण आहारातील बिले परत देऊन मुख्याध्यापिकेला वाचवण्याचा केविलवाणा प्रयत्न केलाय. या खळबळजनक खुलाशामुळे नागेवाडी येथील पोषण आहार घोटाळ्याचा संपूर्ण पर्दाफाश झालाय. आता तरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित राऊत दोषींवर कारवाईचा बडगा उगारणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. नागेवाडी जिल्हा परिषद गटातील नागेवाडीसह अन्य शाळांमध्ये पोषण आहाराचा मोठा घोटाळा झाल्याचा खळबळजनक प्रकार बुधवारी 16 जानेवारी रोजी उघडकीस आला. त्यानंतर जिओ मराठीच्या टीमने या प्रकरणाचा पर्दाफाश करण्यासाठी नागेवाडी शाळेतील आचारी यशवंत लोहार यांची भेट घेतली. यावेळी लोहार यांनी दिलेली माहिती शिक्षण क्षेत्रात खळबळ माजणारी आहे. मी जिल्हा परिषद शाळेमध्ये गेले 19 वर्ष शालेय पोषण आहार आचार्याचं काम करत आहे. तेल मागील जी शासन माल भरवते ते शासन माल 70% खराब असते. ते वापरण्यात आलेलं आहे, तेच वापरायला लावलेलं आहे. शिक्षकाने वापरायला चटणी पण खराब असत्या, जिरं खराब असते, ती मोहरी खराब असत्या, हळद खराब असते, तांदूळ पण खराब काय काय वेळा असते, त्या डाळ्या पण असते. 70% तर माल खराब आहे, 70% माल खराब आहे. सरासरी 50 किलो तांदळ पोच आहे, त्यात 12-13 किलो 10 किलो 9 किलो तांदूळ कमी झाले. गेल्या 15-20 वर्षांपासून चिमुरड्यांच्या अन्नात अशा प्रकारे अप्रत्यक्षपणे विष कालवण्याचा गोरखधंदा नागेवाडीच्या शाळेत राजरोजपणे सुरू आहे. या शाळेतील मुलांना चांगले शिक्षण मिळावे यासाठी ग्रामस्थांनी आजवर सुमारे 25 लाखांहून अधिक देणगी दिली आहे. शाळा प्रशासन मात्र विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळत आहे. मुख्याध्यापिका शोभा बाबर यांनी देखील शासनाकडून पुरवला जाणारा पोषण आहार अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याची कबुली देत शिक्षण क्षेत्रात खळबळ उडवून दिली आहे. शाळेला जी चटणी पुरवली जाते ती निकृष्ट दर्जाची आहे, एकदम अतिशय कमी दर्जा आहे. त्याचा मुलं खाऊ शकत नाहीत, पूरक आहार सुद्धा एक्सपायर डेट झालेल्या तारखा असतात. तर शासनाने त्याच्यावर खोल विचार करावा आणि मुलांना जो पूरक आहार आणि पोषण आहार या शब्दाचा जो अर्थ आहे तो योग्य रीतीने करावा आणि त्यांनी त्याची चाचपणी करावी आणि जे कोणी ते काय योग्य असेल त्याला कारवाईला त्याला त्याचं निदर्शनास आणून देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. यापुढे तुम्ही शासनाने काय करायचं ते ठरवू. शासनाकडून चिमुरड्यांच्या जीवाशी खेळ सुरू असताना मुख्याध्यापिका बाबर यांनी प्रशासनाकडे आजवर एकही तक्रार केली नाही, त्यामुळे त्यांचा हलगर्जीपणा समोर येत आहे. या संपूर्ण प्रकरणानंतर आज गुरुवारी गटशिक्षण अधिकारी अनिस नायकवडी यांनी नागेवाडी शाळेची झाडाझडती घेत मुख्याध्यापकांसह शिक्षकांना चांगलेच धारेवर धरले व तात्काळ याबाबतचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. एकूणच या प्रकरणात मुख्याध्यापिका आणि पोषण आहारातील ठेकेदार यांनी परस्परांच्या बचावाची भूमिका घेतली आहे. वाहतूकदारांनी पोषण आहाराच्या पावत्या मुख्याध्यापिकेस परत केल्या, तसेच मुख्याध्यापिका बाबर यांनी देखील ठेकेदारांवर गुन्हा दाखल न करता पिकअप गाडीतील तिघांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे परस्परांना वाचवण्यासाठी ठेकेदार आणि मुख्याध्यापिका यांची केविलवाणी धडपड सुरू असल्याचे दिसून येत आहे. निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा कार्डचे जिओ मराठी न्यूज.